और कभी भी वूट पर। या उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण कुठेतरी फिरायला जाऊया। हो बाबा, पण कुठे जायचं ते ठरवा। कुठेही जाऊया पण सगळे एकत्र जाऊया। अरे समीर, तुझ्या त्या मित्रांनी योगेशनी नवीन कंपनी सुरू केली आहे ना। हो। अरे मग तिकडे आपल्या गौरवसाठी काही जॉब असेल तर बघ ना बाबा। बाबा मी बघेन माझं, आणि सारखं सारखं मी काम करत नाही, बोलून दाखवत जाऊ नका प्लीज। अरे गौरव, जरा घराचा विचार कर। तुझा मोठा भाऊ कार ऍक्सिडेंट मध्ये गेलाय, तुझ्या वहिनीची म्हणजे प्रियांकाची काळजी कर। अरे आपल्याला तिच्या लग्नाचं बघायला हवंय। पण बाबा प्रियांका बोलू दे मला। अगं समीर आहे म्हणून आपलं हे घर चाललंय, उद्या त्याला मुलं झाली त्याची जबाबदारी वाढली तर मग काय करशील। नेहमी जेवायला बसल्यावरच बोलायचं असतं का तुम्हाला। बाबा जाऊ दे ना, सोडा, जेवून घ्या तुम्ही। अमृता वहिनी, तब्येत ठीक आहे ना। मी ठीक आहे, मला नकोय, मी आज जात। समीर अरे काय झालं बघ ना। बाबा मी बघतो का ते। अमृता असं न जेवता उठून आलीस, काय झालंय। सगळं काही माहिती असू नये ना, काही न झाल्याचा आरोप तुम्ही आणू शकता, मी नाही। केवा अमृता जे काही आहे ते स्पष्ट बोल। स्पष्ट मी नाही, तुम्ही काय ते स्पष्ट सांगा। तुम्हाला जर तिच्याशी नातं ठेवायचं असेल ना, ती मी स्वतःहूनच लांब निघून जाते। अमृता तुला किती वेळा सांगितलंय आमच्यात असं काही नाहीये, फक्त मित्र आहोत आम्ही। किती वेळा तेच तेच बोलाल तुम्ही। हे बघा मी मूर्ख नाहीये, मला सगळं दिसतंय आणि सगळं समजतं। काही समजत नाहीये तुला अमृता, सगळे गैरसमज आहेत। हे बघ मला थोडे दिवस दे, मी सगळं ठीक करेन। तुम्ही काही ठीक करणार नाही आहात। तुम्हाला नेहमी नकोशी झाली आहे, मी मेली ना तरच तुमच्या मार्गातला अडथळा दूर होईल। मला माहिती आहे तुम्हालाही तेच हवंय। अमृता अमृता एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट वेट वेट वेट। हा बोल। हे बघ तुला काळजी करायची काही गरज नाहीये, आय विल टेक केअर ऑफ एव्हरीथिंग। तुला भरोसा आहे ना माझ्यावर? हा ओके। प्रियांका, गौरव, समीर, अरे कुठे आहात तुम्ही? आलोय मी। अरे बाबा तुम्ही आलात, तुम्ही बसा, मी तुम्हाला पाणी देते।